Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आम्ही बेलगांवसान हाडले आणि टोटल आम्ही 16 आम्ही कार स्टोऱ्यो त्यांचे कडच्यान रिकवर केले आनीक त्यांचे कडच्यान आमी बाकीचे दोगा एक त्याने स्कॉर्पियो ग्लास सायड मिरर फोडून कपडे वयल्ले ते अबाउट वर्थ अराउंड लॅक्स ते आमी रिकवर केले आणि टोटल आमचे कडेन आतां टोटल 17 केसी आमी रिकवरी जाला आणि बाकी पळयता आमी बाकी अदर साउथ गोवाचे बी हेतून तेमी कितले केला ते आतां कळटले टोटल 15-20 लाखांची आमचे कडेन प्रॉपर्टी सद्या आमी रिकवर केल्ली आसा.